खासगी प्राथमिक व माध्यमिक शाळांचे RTE प्रमाणपत्र त्वरित मिळणे संदर्भात धुळे महानगर माध्यमिक शिक्षण संघाचे CEO निवेदन. या निवेदनात म्हटले आहे की माध्यमिक शाळांना शैक्षणिक वर्ष 2016-17 वेतन दर अनुदान पारित होणार आहे. या अनुषंगाने RTE प्रमाणपत्र गरजेचे आहे. आपल्याकडे अनेक शाळांचे प्रस्ताव प्रलंबित आहेत. दिनांक 31 मार्च 2017 सदर विद्यालयांच्या वेतन दर अनुदानाचा प्रस्ताव सादर होणे आवश्यक आहे. परंतु RTE प्रमाणपत्राअभावी सदर प्रस्ताव नामंजूर होऊ शकतात व सदर संस्था शाळा अनुदानांपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. मागील शैक्षणिक वर्ष 2015-16 याच कारणाने अनेक कोटी रुपये शासन परत पाठविण्यात आले आहे. अनेक संस्था शाळा अनुदानांपासून वंचित राहिल्या आहेत. तरी कृपया आपण प्राधान्याने प्रमाणपत्र देण्याचे करावे. RTE प्रमाणपत्र न मिळाल्याने कोणतीही संस्था शाळा वेतन दर अनुदानांपासून वंचित राहणार नाही. यासाठी अतिरिक्त कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडेंना निवेदन दिले. यावेळी संजय पवार, DJ मराठे, RB अमृतकर, सुनील पवार, हेमंत ठाकरे, JR पवार, JB सोनवणे, GH वाघ, अरुण विस्पुते आदी मान्यवर उपस्थित होते. शाळेचा एक प्रस्ताव तयार करण्यात येतो. तो प्रस्ताव म्हणजे काय, बिल्डिंग, संडास, मुताऱ्या, किचन शेड वगैरे सर्व वॉल कंपाऊंड असा एक प्रस्ताव असतो. त्याचा एक प्रमाणपत्र आपल्याला मिळतो शाळा मान्यता प्रमाणपत्र, त्याला RTE आपण म्हणतो. आणि ते आपल्याकडे शिक्षण विभागाकडे प्रायमरीकडे हे जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत तिकडे नॉन सॅलरी ग्रँट मिळत नाही. माझं तुमचे किती शाळा मागच्या वर्षी 4 कोटी रुपये परत गेले आपल्या जिल्ह्यात.